SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग वंध्यत्व निवारण निदान आणि उपचार या अंतर्गत अत्याधुनिक सुविधा सवलतीच्या दरात उपलब्ध। सोनोग्राफी, लेप्रोस्कोपी, HSG, फॉलिक्युलर स्टडी, हार्मोन टेस्ट, हिस्टेरोस्कोपी, IUI आणि इतर अत्याधुनिक सुविधांचा समावेश। स्त्रीरोग आणि वंध्यत्व निवारण शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात। संपर्क दुर्वा गंगावणे 9370 056076। फोन नंबर 02367 234000। रेडी इथं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या दशावतारी नाट्य महोत्सवाला भाजप प्रदेश सचिव तथा माजी खासदार निलेश राणे यांनी भेट दिली। यावेळी नारायण राणे यांच्या वाढदिवस प्रसंगी अशा प्रकारे दशावतार कलाकारांचा सन्मान करणं हे कौतुकास्पद असल्याचं निलेश राणेंनी बोलताना म्हटलंय। केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त रेडी इथं प्रितेश राऊळ मित्र मंडळाच्या वतीनं पुरस्कृत आणि दशावतार कलाप्रेमी ग्रुप रेडी यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या दशावतार नाट्य महोत्सवाच्या मंगळवारी तिसऱ्या दिवशी भाजपचे नेते माजी खासदार निलेश राणे यांनी भेट दिली। यावेळी माजी आमदार प्रमोद जठार, सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब, युवा नेते उद्योजक विशाल परब, भाजप युवा मोर्चा चिटणीस आनंद शिरवलकर, जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश राऊळ, रेडी सरपंच रामसिंग राणे, आरवली सरपंच तातोबा कुडव, ज्येष्ठ दशावतारी कलाकार जयसिंग राणे, मंगेश राणे, रेडी उपसरपंच नमिता नागोळकर, मच्छीमार नेते वसंत तांडेल, शिरोडा ग्रामपंचायत सदस्य मयुरेश शिरोडकर, माजी उपसरपंच राहुल गावडे, भूषण सारंग, अण्णा गडेकर, आबा राणे, सागर राणे आदी उपस्थित होते। आणि सर्वजण आश्चर्य व्यक्त करतात की एवढा जिल्ह्यामध्ये कुठच्याही गावाला निधी आला नव्हता। कारण साहेब आज सर्वांनी विश्वासाने राणे साहेबांनी आजच्या सरपंचांकडे आज सत्ता स्थानं दिलेले आहे। भविष्यामध्ये सुद्धा चांगली कामं या ठिकाणी आपण करणार आहोत। आदरणीय निलेशजी साहेब यांच्या मनातील जी काही इच्छा आहे ही लवकरात लवकर पूर्ण होऊ दे। त्याच्यासाठी जे काय आम्हाला प्रचार करण्यासाठी लागणार आहे त्यासाठी आम्ही सर्वजण आमच्या मंडळाचे कार्यकर्ते किंवा आज रेडी गावातील आम्ही सर्वजण तुमच्या साहेब प्रचाराला नक्कीच आम्ही त्या ठिकाणी येणार आहोत। त्याचप्रमाणे विशालजी परब यांच्या भाषेत जर सांगायचं गेलं तर हे नेहमीच या रेडी किंवा आमच्या परिसरामध्ये नेहमी सहकार्य असतं। रेडीमध्ये कुठलाही कार्यक्रम असू दे त्यासाठी नेहमीच त्यांचा ग्रामपंचायत असू दे किंवा इतर सगळ्या कार्यक्रमाला त्यांचा सहभाग असतो, आर्थिक मदत असते। त्यामुळे असे सर्व कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेऊ शकलो। संजीव परब साहेबांनी सुद्धा त्यावेळी आम्हाला बरीच मदत केली। कुठलाही कार्यक्रम पर्यटन महोत्सवासारखा जे कार्यक्रम होता शिरोड्यामध्ये त्यावेळी संजीव परब साहेबांनी तर आम्हाला 1 लाखाचा निधी 1 लाखाचा स्वतःच्या खिशातनं पैसे त्यावेळी दिले होते। असे कारण दशावतारी हे अतिशय चांगले प्रयोग करतात, पण सर्वांचीच काही चांगली परिस्थिती नसते, परंतु एक आपली कला आहे ती जोपासली जावी यासाठी हे सर्वजण आमचे सर्व मित्र सर्वजण आमचे मार्गदर्शक प्रयत्न करत असतात। आणि याची प्रेरणा आम्हाला जयसिंग काका राणे साहेब त्याचप्रमाणे मंगेश दादा यांनी आम्हाला दिली आणि चांगला असा उत्स्फूर्त प्रतिसाद या माध्यमातून दरवर्षी आम्हाला या ठिकाणी मिळत आहे। त्याचप्रमाणे रेडी गावात किंवा आपल्या मतदारसंघाच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर ज्यावेळी आमचा जो निधी होता हा लाखामध्ये असायचा, पण आदरणीय आपले राणे साहेब असू दे किंवा आपले निलेशजी साहेब, नितेशजी साहेब, माजी आमदार प्रमोदजी जठार साहेब या सर्वांच्या माध्यमातून रेडीमध्ये कोट्यवधींचा निधी या ठिकाणी यायला लागला। आता जे प्रादेशिक पर्यटन मधून माऊली मंदिरसाठी जे 5 कोटीचा निधी आदरणीय निलेशजी साहेब असू दे किंवा आपले प्रमोद जठार साहेब यांनी संचालकाला फोन लावला होता आणि आदरणीय निलेशजी साहेबांनी मंगलप्रभात जोडा साहेबांची आम्हाला भेट घडून दिली आणि कधी नाही होते जिल्ह्यामध्ये असं एकच 5 कोटीचा निधी झाला आणि त्याची पुढची कार्यवाही या ठिकाणी चालू आहे। आपण जोरदार निलेशजी साहेब आणि सर्व राणे परिवार आणि व्यासपीठावर सर्वांचे एकदा टाळ्या वाजवून त्यांचं जोरदार इथे आपण स्वागत करूया। कारण नेहमीच निलेशजी साहेब आमच्या पाठीशी राहतात। आमचा कुठचाही प्रसंग असतो रेडीवरती त्यांचे खूप असे प्रेम आहे। रेडीमध्ये कुठची घटना घडू दे किंवा कुठचाही प्रसंग येऊ दे, बरेचसे असे जे प्रसंग असतील जे रात्रीच्या वेळी एकदा ॲम्ब्युलन्सचा ऍक्सिडेंट झाला त्यावेळी जवळपास मला वाटतं साहेबांनी 12 वाजता हॉस्पिटलमध्ये सर्व सोय केली होती। म्हणजे असे कितीतरी उदाहरणं या ठिकाणी निलेशजी साहेबांची आहेत। आणि महत्वाचं म्हणजे रेडीतील प्रत्येक कार्यक्रम असू दे धार्मिक असू दे किंवा सांस्कृतिक असू दे
निलेश साहेब हे आवर्जून किंवा प्रमोद जटाव साहेब सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थिती आम्हाला लावतात, आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ दशावतार कलाकार जयसिंग राणे, मंगेश राणे तसेच विविध परीक्षद युनिव्हर्सिटीमध्ये प्रथम येत रेडी गावचे नाव उज्ज्वल केलेल्या सायली कांबळे आणि देश विदेशात विविध पदव्या प्राप्त करत नामांकित कंपनीत मॅनेजर म्हणून असलेल्या आणि कोरोना काळात रेडी गावाच्या मदतीसाठी आर्थिक मदत केलेल्या नेहा महाले यांचा सन्मान करण्यात आला. तर श्री माऊली मंदिरासाठी 5 कोटींचा निधी मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करून दिल्याबद्दल निलेश राणे यांचा रेडी माऊली देवस्थानच्या वतीनं सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन काका सावंत यांनी केलं. रितेश राऊळ यांनी या कार्यक्रमाचं आयोजन सन्माननीय राणेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त केलं, त्याबद्दल प्रथमच मी त्याचे आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या सगळ्या टीमचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि दरवर्षी प्रत्येक काय ना काहीतरी कुठल्या ना कुठल्या मार्गाने आम्हाला इथे बोलवत असतो आणि सातत्य म्हणजे अतिशोक्ती मी म्हणणार नाही, पण जिल्ह्यामध्ये जटार साहेब, रितेश राऊळ एकमेव असा व्यक्ती असेल जो प्रत्येक विषयाला, धार्मिक असेल, क्रीडा असेल, त्याच्या भावाच्या मंडळाच्या मार्फत आरोग्य सेवा असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याचं योगदान आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. असा व्यक्ती म्हणजे रितेश राऊळ. आणि प्रत्येक वेळेला निलेश राणेला बोलवणं, कार्य करत राहणं, ते पण अशा भागामध्ये, रेडी सारख्या भागामध्ये, ही काही सोपी गोष्ट नाही. हे कार्यक्रम उभं करणं, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं आणि त्याचा स्वभाव जटार साहेब मानला पाहिजे. एक नंबर स्वभाव आहे. कधी मी प्रितेश राऊळला कोणावर रागवलेलं बघितलं नाही, कधीच नाही. अशी माणसं जोडणारी माणसं आहे ती. आणि म्हणून मला अभिमान आहे त्याच्याबद्दल, मला कौतुक आहे त्याच्याबद्दल. मी खरोखरच मनापासून प्रितेश राऊळ आणि त्यांच्या सगळ्या टीमचे, पण दशावतार कलाकार त्यांच्याबद्दल सगळेच बोलले, पण आज त्यांची परिस्थिती काय, आज ते कुठल्या परिस्थितीत राहतात, करोनाच्या काळामध्ये त्यांच्यावर कुठली परिस्थिती आली होती, एक भयावह परिस्थिती होती त्यांच्या समोर. ते बिचारे कलाकार आहेत, ते सांगणार नाहीत. त्यांना फक्त कला करायची माहिती आहे. ते आर्टिस्ट आहेत, कलाकार. आपण त्यांचा इतिहास सांगू शकतो, त्यांनी कला किती सुंदर सादर केली सांगू शकतो, पण ते बिचारे ज्या परिस्थितीत राहतात मी स्वतः डोळ्यांनी बघितले. स्वर्गीय कलिंगन साहेब ते आपल्यामध्ये नाहीत. ते जाताना कुठल्या परिस्थितीत, आज त्यांचं कुटुंब कुठल्या परिस्थितीत मी जवळून ओळखतो. म्हणून जटार साहेब आपल्याला त्यांचा इतिहास सांगणं तेवढंच गरजेचं आहे, पुढच्या पिढीला कळलं पाहिजे. हा आपला इतिहास आहे, ही आपली संस्कृती आहे, हे पुढच्या पिढीला आणि त्यांच्या नंतरच्या प्रत्येक पिढीला कळलं पाहिजे. पण त्यांची परिस्थिती सुधारली पाहिजे, याच्यासाठी तुम्ही आणि आम्ही काम केलं पाहिजे. ते स्वतःच्या तोंडाने कधीच मागत नाही. मी कधीच कुठला दशावतारचा कलाकार बघितला नाही ज्यांनी मला सांगितलं की माझ्या मुलाचं ऍडमिशन करा, कुठेतरी नोकरीला लावा. मी नाही ऐकलं असं कधी. ते बिचारे सतत आपलं कार्य करत असतात. संस्कृती कशी पोचेल, आपली कला कशी पोचेल आणि काय मानधन मिळतं त्यांना, तो नंतरचा विषय. पण मी आज आमच्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना हा शब्द देतो की दशावतार कलाकारांच्या मागे भारतीय जनता पक्ष आणि आमचे सगळे टीम तुमच्या मागे, तुम्ही कसलीच काळजी करू नका. मी मनापासून प्रितेश राऊळ यांचे खरोखरच परत एकदा अभिनंदन करतो की हे छोटे छोटे विषय असतात, पण तो हात टाकतो त्या विषयांवर. आणि म्हणून तुम्हाला माहितीसाठी सांगतो, आता मी ह्या जिल्ह्यामध्ये अनेक वर्षांपासून काम करतो. एका गावाला, आणि मी जाणीवपूर्वक म्हणतोय, एका गावाला 20 कोटी रुपये मिळणारं गाव सिंधुदुर्गामध्ये फक्त रेड्डी. आणि म्हणून अशा लोकांना जपलं पाहिजे. आमचं गाव वरवडे, पण आमच्या गावाला देखील 20 कोटी मिळाले नाही. त्या कामाची चिकाटी पाहिजे, तसा चेहरा पाहिजे. नाहीतर जटार साहेब
दरवाज्यावर असे कोणाचे चेहरे दिसले सकाळी तर आपण परत रूम मध्ये जातो, पण प्रितेशचा बघितलं हा बाबा म्हणजे असं बरं वाटतं बघितलं, असं काय किरकिर नाही वाटत. बिचारा सतत सातत्याने पाठपुरावा करत असतो. निलेश राणे नाही भेटला, जटारांना सापडला, जटार नाही भेटले, लोढापर्यंत पोहोचला, मंगलप्रभात लोढा साहेबांपर्यंत पोहोचला. म्हणजे अशा माणसाला कधीच मरण नसतं. म्हणून अशी लोक गावासाठी टिकली पाहिजे. त्याचं फ्युचर फार मोठं आहे. मी मनापासून त्याला त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि आपण सगळे मागच्या वेळेस मी आलो तेव्हा सगळी ते पाऊस झाला होता. ते आता वारं मला माझं पहिलं बंद करतो, नाही तर परत काय भानगड दिले याला बोलूच नका म्हणते. हा येतो पाऊस घेऊन, माझं मी ऐकतो. आणि तुम्ही सगळे बिचारे मनापासून आमच्या फॅमिलीवर प्रेम करणारे, भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे एवढी चांगली लोक आज समाजात मिळणं, जगात मिळणं फार कठीण. तसा मी भाग्यवान आहे, तसं राणे कुटुंब भाग्यवान आहे. ही सगळी मंडळी आम्हाला मिळाली. खरोखरच मनापासून आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.